मी सांगितलं होतं न विसरता उशा लावा, पण कोणाचं ऐकतील तर ते अर्जुन सुभेदार कसले. तुम्हाला झोप कशी लागते हो? जरा उठून बघा काय गोळ घालून ठेवलाय ते. आणि मला मिसेस गडबड घोटाळा म्हणता ना, मग तुम्ही कोण आहात? काय केलंय मी आता? तुमच्या कशी झोपला होता तुम्ही? काय चाललंय सर? एवढं काय केलं मी? आणि पूर्ण कपडे घालून झोपलोय मी. तुम्ही आल्यापासून मी बॉक्सर मध्ये झोपत नाही. मी हे नव्हतं विचारलं. मग तुमच्या बाजूला बघा. तुमची जागा आहे बाजूला आणि पलीकडे तुम्ही उभे आहात. काहीतरी नॉनसेन्स बरबडताय कधीपासून. तुमच्या बाजूची जी जागा आहे ना, ती माझी जागा नाहीये. तिथे 6-7 उशा असतात आणि आता त्या तिथे नाहीयेत, कारण तुम्ही त्या लावल्याच नाही. मी एवढं सांगितलं होतं तरी पण हा माणूस ऐकतच नाही काही. काल रात्री जेव्हा मी फोन केला तेव्हा काय म्हणाले? हा काय आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे का? फोन काय करतेस, मेसेज काय करतेस, मला माहित होतं, माहित होतं तुम्ही विसरणार म्हणून एवढ्या वेळा सांगून पण तुम्ही तेच केलं सर. एकदम चुप. चुप, शांत उभे राहा तुम्ही. काल रात्री काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला माहिती तरी आहे का? नाही ना? मग का डोकं खाताय माझं तुम्ही? आता तोंड धरल्यावरती पण तुम्हाला बोलायचंच आहे. ओके फाईन, मी उशा ठेवायला विसरलो. मला झोप आली होती, झोपलो मी. व्हॉट अ बिग डील. माझा हात तुमच्यापर्यंत पोहोचला तरी होता का? नाही ना? नाही. मग काय बोलायचं तुम्हाला? पण कमी बोला. ओके, वर झोपायला हवं असेल आणि मध्ये उशा असणार नसतील ना, तर मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते. मी तर काय, तर काय, तर मी कॉन्ट्रॅक्ट तोडाल तुम्ही. मी इथे खाली झोपेन, मग कोणी बघितलं तर बघू द्या. मिसेस गडबड घोटाळा, प्लीज, तुमचं नाव इतकं खरं ठरवण्याची काही गरज नाही आपल्याला. हवर आपल्या दोघांमध्ये ना बेडवरती मी एक भिंत उभी करतो इथे, पण प्लीज खाली झोपून लास्ट टाइम सारखं प्रॉब्लेम क्रिएट करू नका तुम्ही. प्लीज हात जोडतो. आता हेच टॉपिक कंटिन्यू करायचं आपल्याला दिवसभर? नाही ना? नाही ना?